नमस्कार. आजकाल लोकांना कमरेच्या मानेच्या वेदना पुष्कळ होत राहतात आणि त्याच्यासाठी लोकं पुन्हा पुन्हा टॅबलेट्स खातात किंवा फिजिओथेरपी कंटिन्यूअस करत राहतात. त्यांना त्याच्यापासून आराम भेटत नाही. सो आराम न भेटल्यामुळे तर त्यांना वाटतं, की हे प्रॉब्लेम फक्त सर्जरीने सॉल्व्ह होऊ शकतं. कारण डॉक्टर त्यांना सांगतात, की ही ज्या वेदना आहेत, पायात, हातात ज्या वेदना होतात, कमरेत ज्या वेदना होतात, या वेदना सर्व त्यांच्या स्लिप डिस्कमुळे ती नस दबली जाते आणि त्याच्यामुळे होतात. सो त्याला सर्जरीशिवाय पर्याय नाही असं लोकांच्या मनात एक गैरसमज निर्माण झालाय. पण आपल्याकडे हजारो अशा केसेस आहेत, ज्याला आपलं ॲक्युपंक्चर करून पूर्णपणे मुळातून ते उपचार केलेत आणि त्यांचं सर्व त्रास परमनंटली नाहीसे झालेत. आता तुम्ही एक केस बघू शकता, ज्याच्यात ती बाई एकदम म्हणजे त्रासलेली आहे. तिला अक्षरशः चालायला भेटत नाही. तिला उचलून आणावे लागते, एवढ्या तिला वेदना होतात आणि त्या वेदनेचं कारण म्हणजे तिचा फक्त स्लिप डिस्क नव्हे, तर पूर्ण कणा सरकलेला आहे आणि त्या कणा सरकून त्यांना एवढ्याच वेदना होतात, की त्याला सर्जरी सुद्धा शक्य होत नाही. पण आपण फक्त ॲक्युपंक्चर करून सर्जरी न करता, काहीच मेडिसिन न यूज करता त्या बाईला आपण एकदम नॉर्मल केलंय आणि ती चालू शकते, फिरू शकते, घरचं सर्व काम करू शकते. सो त्याच्यामुळे आपल्याला हे समजतं, की फक्त कणा ठीक केला, तर स्लिप डिस्क ठीक केला तरच व्याधी ठीक होईल असं नाही. त्याचं कारण वेगळं असतं आणि ते शोधून काढून आपण ॲक्युपंक्चरद्वारे त्याला मुळातून रूट कॉज ट्रीटमेंट करून त्या वेदना नाहीशा करू शकतात आणि तुम्हाला एकदम नॉर्मल बनवू शकतात. तुम्ही लोकांपर्यंत जेवढं होत असेल तेवढं पोहोचवा. लोकांना समजू द्या, आपण त्रास भोगतोय. ज्या आपल्याला वेदना होतात त्या परमनंट नाही, की आपण या वेदनेतून मुक्त होऊ शकतो फक्त ॲक्युपंक्चरद्वारे आणि आपले हे सेंटर मुद्दाम तुमच्यासाठी खास पुणेकरांसाठी हे ट्रीटमेंट पुण्यामध्ये आपण उपलब्ध करून दिलंय. आपलं मूळ हॉस्पिटल गोव्यामध्ये आहे. इथे लोकांसाठी 10 दिवसासाठी आपण मुद्दाम येतो. म्हणजे लोकांना इथे जे त्रासात असतो, ज्या त्रासात ते कामं करतात आणि त्याच्यामुळे त्यांना ते वेदनेतून तसंच काम करावं लागतं. ते दूर करण्यासाठी आपण स्पेशली पुण्यामध्ये आलोय. तुमच्यासाठी हे ट्रीटमेंट घेऊन आलोय. त्याचा तुम्ही लाभ घ्या आणि मुद्दाम आपल्याला व्हिजिट करा.